आणि आज उदगीरचा फक्त ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह केसेस सोडून इतर कुठेही ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह केसेस आढळून आलेल्या नाही आहे. आणि म्हणजे जनतेंनी विशेष करून आता परराज्यातून परजिल्ह्यातून आपल्याकडे येतात, ज्या ज्या भागामध्ये येतात, गावामध्ये आला किंवा शहरी भागामध्ये आल्यानंतर आपण त्या भागातील आशा वर्कर आणि त्या भागातील अंगणवाडी वर्कर आणि त्या भागातील नगरसेवक असतील किंवा त्या भागातील कुठल्याही सरकारी महापालिकेचे कर्मचारी असतील, नगरपालिकेचे कर्मचारी असतील आणि तसेच विशेष करून ग्रामीण भागामध्ये सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांना आपण इन्फॉर्म करावा आणि आपण स्वतःहून 14 दिवस होम क्वारंटाईन त्या ठिकाणी करून घेण्यात यावा. आणि जर बाहेर जर आला आणि प्रति वेळा बाहेर आल्यामुळे आपल्याला 2000 रुपये दंड आपल्याला आकारणी करण्यात येईल त्यामुळे, आणि तसेच तुमच्या विरुद्ध गुन्हासुद्धा नोंद करण्यात येईल. आणि जर आपण असेच बाहेर फिरत असाल मग तुम्हाला इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनसुद्धा करण्यात येईल. आणि विशेष करून उदगीर शहरासाठी आपण एक संचारबंदीचा जे आदेश पुढे लागू केलेला आहेत, जे इतर शहरांसाठी ज्या गोष्टी लागू आहेत जसं सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, त्या उदगीर शहरांना लागू असणार नाही. त्यासाठी उद्यापासून 17 तारीख रात्री 12 वाजेपर्यंत त्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी, जसं ह्यापूर्वी लॉकडाऊन कालावधीमध्ये पहिल्या लॉकडाऊनमध्ये ज्या काही गोष्टी सुरू होत्या, जसं उद्यापासून 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत काय चालू असणार आहे, दूध वितरण, किराणा दुकाने, पिठाची गिरणी, रास्ताभाव दुकाने, बँक व पोस्ट ऑफिस, बी बियाणे खते, कीटकनाशक, कृषी सेवा केंद्र सूची, तसेच कृषीविषयक पाईप, मशिनरीच्या दुकानं, कृषी साठवणूक केंद्र, कोल्ड स्टोरेज, वखार महामंडळ आणि गोदामे आणि इलेक्ट्रॉनिक व इलेक्ट्रॉनिक साहित्य दुरुस्तीबाबत त्यांची घरपोच व्यवस्था आपण त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त इतर कुठलाही त्या ठिकाणी उघडता येणार नाही. आणि दुसरा, कंटेनमेंट झोनमध्ये कुठलाही गोष्टी त्या ठिकाणी उघडता येणार नाही. काही लोकांचे असे मेसेजेस होते की त्यांना शुगरच्या गोळ्या काही मिळत नाही, त्या ठिकाणी नगरपालिकेचा मुख्याधिकारी आणि त्यांचे आरोग्य अधिकारी त्यांना आपण संपर्क साधून त्या ठिकाणी आपल्याला घरपोच तुम्हाला राशन असतील किंवा भाजीपाला असतील, दूध असतील आणि अत्यावश्यक सेवा जे आहेत तुम्हाला घरपोच त्या ठिकाणी सेवा मिळेल. त्यामुळे उदगीरचे नागरिकांसाठी, विशेष करून उदगीर शहराभागासाठी या सर्व गोष्टी लागू असणार आहेत, हे आपण पालन करावा असे मी परत विनंती करतो. उदगीर शहरामध्ये संचारबंदी आदेश काढलेला आहे त्यामुळे अत्यावश्यक सेवा म्हणून मीडियाचा उल्लेख नाही असे उदगीरच्या पत्रकारांचे म्हणणं आहे. आणि उदगीरचे पत्रकारांना मी सांगू इच्छितो, कंटेनमेंट झोन वगळून आपण कुठल्याही रिपोर्टिंग करण्यासाठी आपण फ्री आहात आणि त्यामुळे तुम्हाला ऑलरेडी असेन्शियल सेवामध्ये ते मोडलेले आहेत, परंतु तुम्हाला कंटेनमेंट झोनमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. कोणालाही अधिकृतपणे ज्या ठिकाणी सर्वे करण्यासाठी जे लोक नेमणूक केलेला आहे त्या व्यतिरिक्त कुठल्याही लोकांना त्या ठिकाणी मीडियाच्या लोकांना जाण्यात येणार नाही, परंतु कंटेनमेंट झोनच्या बाहेर तुम्हाला पूर्ण मुभा आहे त्यामुळे त्या आपण नोंद घ्यावे. सर, जे लोक 22 पॉझिटिव्ह आलेले आहेत त्यांची तब्येत कशी आहे, काय? ते 22 लोकांची तब्येत अत्यंत ठणठणीत आहे आणि चांगल्या पद्धतीचं आहे आणि असिम्प्टोमॅटिक आहे, म्हणजे कुठल्याही लोकांना ते लक्षणं पण नाही, फक्त ते कोविड व्हायरस ते कॅरियर्स असतील आणि त्या लोकांना सोडण्याच्या अनुषंगाने मग आपण त्यांच्या उद्या, मी जसं सांगितलं उद्या आपण हे प्रोटोकॉल क्लिअर करू. आणि विशेष करून कुठंही तुम्हाला मी सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे ज्या काय घटना औरंगाबादमध्ये घडली ते दुर्दैवी घटना आहे, त्या घटना आपल्या जिल्ह्यामध्ये कुठंही घडू नये. आपल्याला असे काही लोक सापडत असतील, काही इथून चालत असलेले लोक असे सापडत असतील तर त्या लोकांना सांगा, थांबायला लावा, त्यांना इमिडिएटली सरकारी बस त्यांना व्यवस्था करून त्यांच्या मूळ ज्या गाव असतील, आता उदाहरणार्थ मध्य प्रदेश असतील ते मध्य प्रदेशच्या बॉर्डरपर्यंत आणि छत्तीसगड असतील तर छत्तीसगडच्या बॉर्डरपर्यंत आणि जर आंध्रचे असतील तर आंध्रच्या बॉर्डरपर्यंत सरकारी व्यवस्थेमधून त्यांना पाठवला जाणार आहे. त्यामुळे कोणीही तुम्हाला असे म्हणजे अडकून पडलेला इतर राज्यातील असतील असे मजूर जर तुम्हाला सापडल्या
त्या सापडलेल्या लोकांना तिथेच ठेवून त्यांना त्यांचा बॉर्डरपर्यंत सोडण्याच्या अनुषंगाने शासनाच्या सूचना आहे, जेणेकरून कुठल्याही लोकांना असे दुर्दैवीच्या घटना आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा इतर कुठेही घडू नये, त्यासाठी आपण मला सहकार्य करावा अशी मी विनंती करतो. सर, पुण्याहून उदगीरला औषधे मागवायची आहेत पण कुरिअर सुद्धा बंद आहे, कशी मागवणार? नाही, कुरिअर आवश्यक सेवामध्ये एसेन्शियल गोष्टी ज्या आहेत ते चालू आहे, ते काही बंद नाही.